ठाणे डोंबिवली पंचायत वाठारांतल्या उदका स्त्रोताचें आतां संवर्धन जातलें। 5 वर्सां हें काम चलतलें। हो उपक्रम पुणेच्या वनराई संस्थेन हातांत घेतला, जाल्यार ह्या प्रकल्पाक नाबार्ड आर्थीक आदार दितले। डोंबिवली ठाणेच्या ग्रामपंचायतीन पुणेच्या वनराई संस्थेच्या जोड पालवान हिवरे गांवांत उदक आडयात उदक जिरयात उपक्रमा खाला सैमीक स्त्रोत झरीचें संवर्धन करपाचो निर्णय घेतला। पुणे वनराई संस्था, ठाणे पंचायत, नाबार्ड संस्था फुडल्या 5 वर्सां खातीर एकवटांत काम करपाचे आसात। गांवचे लोक, खासा गांवच्या बायलांनी श्रमदान खाला ह्या उपक्रमांत भाग घेतला। फुडल्या 5 वर्सांक गांवचे लोक श्रमदान करून ह्या गांवांत आशिल्ल्या सैमीक झऱ्यांचें पुनर्जीवीत करतले। ह्या प्रकल्पा खाला गांवांत उदक कशें सांठोवन दवरतले आनी ताचो शेती आनी हेर घरगुती कामां खातीर कसो उपेग करूं येता हाचेर लोकांक शिक्षण दितले। हिवरेंतल्या ह्या प्रकल्पा उपरांत असोच गोळावली, दोंगुल्ले, रिवे, पाली, चरावणे आनी हेर गांवांनी हो प्रकल्प हातांत घेवपाचे आसात। ठाणे पंचायतीन फुडाकार घेवन उदक आडयात उदक जिरयात ही येवजण चालीक लावपाचो निर्णय घेतला। तांकां ह्या वावरांत पुणेची वनराई संस्था आदार दितले, जाल्यार नाबार्ड संस्था आर्थीक फाटबळ दितले। पयले 5 दीस संबंदीत वाठारांतल्या लोकांनी श्रमदानांतल्यान वाठाराची नितळसाण केली। ह्या वेळार प्रकल्प वेवस्थापक ऋषिकेश दुरम, थळावे पंचायतीचे वांगडी अनुष्का गांवस, निलेश परवार, तानिया गांवकर, सुरेश आयकर, विनायक गांवस, पंचायत सचीव सर्वेश गांवकर आनी हेर मानेस हजर आशिल्ले। RDX गोवा ब्युरो रिपोर्ट। त्याची लांबी होती, रुंदी होती, त्या हिशोबाने सरकार एक भाव ठरवतो ना। तुम्ही नरेगाचं काम केलं असेल की बाबा 315 रुपये दिवसाचा रोज आहे, तसं ह्या माती खोदायचा पण एक वेगळा भाव असतो। तो आम्ही कधी आमचं आता हे कागद सगळे बनवतोय, लिहितोय, सगळं बनवतोय, ते जमा केल्यानंतर तो एक भाव आम्ही तुम्हाला येऊन अशीच मीटिंग करू आणि त्याच्यात सांगू की एक खड्डा खणायसाठी एवढे पैसे मिळतील, तुम्ही 10 खड्डे केलात तर एवढे पैसे मिळतील। ते सगळं तुम्हाला आम्ही डिटेलमध्ये सांगू। आणि काम तुमचे काळजी नाही किंवा हा, आणि काम 2 फायदे आहेत बघा। काम कुठे करायचं आहे? माझ्या घरी नाही, म्हणजे तुमच्या स्वतःच्या घरी करायचं आहे। हा, काम तुमच्या घरीच करायचं आहे, तुमच्या शेतातच करायचं आहे, तुमच्या काजूतच करायचं आहे। काजू का म्हणतोय की जास्त काजू आहे, काय जणांची मोकळी शेतं असतील तर त्याच्यात पण करायचं आहे। हा, ते काम काय करायचं आहे ते आम्ही सगळेजण तुमच्या शेतात फिरून तुमच्याशी बोलून ठरवू। सगळे ठरवायचं पण आपल्यालाच आहे, म्हणजे असं काय नाही मी येणार आणि मी सांगणार की हे इथं खड्डा कर, असं काय नाही। तुम्हाला विचारणार, सगळ्यांना सांगणार, त्याच्यानंतरच ते काम आपण ठरवू। तुम्हाला सांगू ते काम कसं असतं, कसं दिसतं ना, ते सगळं सांगू। एखाद्या ठिकाणी करून पण दाखवू ना। तर ते काम झाल्यानंतर त्याच्यातले समजा आता मी मगाशी पण सांगितलं होतं की 10 खड्डे केला तर 8 खड्ड्याचे पैसे सरकार देणार, 2 खड्डे तुम्हाला करायचे। लक्षात ठेवा, हे गणित लक्षात ठेवा की हा माणूस भेटला होता, याने सांगितलं की 10 खड्डे केले तर 8 पैशाचे पैसे सरकार देणार। 8 खड्ड्यांचे 8 खड्ड्यांचे पैसे सरकार देणार, 2 खड्डे आम्ही करणार। हा, हे गणित कायमस्वरूपी म्हणजे येणारे 4 वर्ष लक्षात ठेवा। तसं काय आहे की तसे ते 10च्या 10 खड्डे फुकटच झाले, कारण आपल्या शेतात काम करायचं कोण पैसे देतो काय ना। आता तुम्ही एवढे जण काम करता, शेतात काम करायचे पैसे कोणच देत नाही ना, तर ते तेवढे पैसे तुम्हाला मिळणार। आता पैसे किती मिळणार, कशा टप्प्यात मिळणार, 7 दिवसांनी मिळणार का, 15 दिवसांनी मिळणार का, हे आम्ही तुम्हाला पहिला आधी भाग जमा करू, म्हणजे तुमच्या सगळ्यांचा सर्वे करून आणि त्याच्यानंतर सांगू।